में था मैं देख रहा था मेरे पास उनकी पूरी जानकारी जहाँ जहाँ जा, मुख्यमंत्री उतरते वहाँ वहां उनके साथ दस बारह बैग उतर देते वो क्या है उसमें क्या है दाल है आटा है चावल है खाना है पानी है पीना है क्या है मुझे बताइए अभी आप बताइए प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी कहते हैं हाँ, कि ईडी जो काम कर रही है वो उनकी सैलरी को जस्टिफाई कर ईडी की जो सैलरी है उन्होंने वापस दिए हैं इस देश को हम को हम गरीबों को पैसे वापस दे रहे हैं ऐसी वो बात कर रहे हैं तो, नरेंद्र मोदी जी की आप उम्र हो गई है सेवेंटी फाइव गए हैं सठिया गए सभी देश के भ्रष्टाचारियों को जिसके ऊपर ईडी की कार्रवाई चल रही है वो सब मोदी जी के साथ बैठे हैं और मोदी जी ईडी को जस्टिफाई कर रहे हैं ईडी को सैलरी मिल रही है उनको जस्टिफाई कर उसका मतलब वो सटिया गए है चाहे हसन मुश्रीफ हो चाहे अजीत पवार हो चाहे हेमंत विश्व शर्मा हो चाहे हसन मुशरीफ हो चाहे राहुल शेवाड़े हो प्रताप सरनाईक हो महाराष्ट्र की बात मैं कर रहा हूं रविन्द्र वायकर हो जिसको ईडी की कार्रवाई चल रही हजारों करोड़ रुपया उनका जब्त करो और गरीबों को दे दो प्रफुल्ल पटेल इकबाल मिर्ची वाला कांड हो मैंने कहा ना उम्र हो गई है उनको आराम की जरूरत है उनकी तबीयत ठीक नहीं है सठिया गए हैं मैं सीधे बोल रहा हूँ सठिया गए हैं क्या बोल रहे हैं और क्या चल रहा है उनको पता नहीं जमीन में ईडी सैलरी सरकार की ले रही है और काम बीजेपी का कर रही है चार जून के बाद ये पूरा सैलरी का हिसोब लिया जाएगा राहुल गांधी है देखिए राहुल गांधी जनता का सेवक है और प्रधानमंत्री मोदी जो सरकारी यंत्रणा का दुरुपयोग करके चुनाव लड़ने जा रहे हैं, वो ना कामदार है ना जामदार है वो एक बहुत बड़े संस्थानिक है वो निजाम है जिस तरह से निजाम ही देश में काम कर रहा था हैदराबाद का उसी तरह से नरेंद्र मोदी देश में काम कर रहे हैं, बस लूट कर रहे हैं और लूट बाहर भेज रहे हैं और लूट के लिए दो उद्योगपति रखे हैं काल राज ठाकरे राहण्यात आले होते आणि सुषमा देखील दोन हजार एकोणीस लागलं बघा राज ठाकरे सुपारी बाज आहेत ही पहिली गर्जना भारतीय जनता पक्षाने केली होती आम्ही केली नाही राज ठाकरे सुपाऱ्या घेऊन प्रचार करतात किंवा पाठिंबा देतात हे आम्ही कधीच म्हणालो नाही हे भारतीय जनता पक्ष खास करून देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस यांना जर विस्मरणाचा झटका आला असेल आणि ते आता नरेंद्र मोदींच्या सभेत सुपारी कनवटीला लावून बसणार असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे पण राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष सुपारी घेतो आणि सुपारी घेऊन पाठिंबा आणि प्रचार करतो एखाद्याचा हे देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलंय आम्ही नाही त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना विचारा आणि आनंद दिघेवरती यांवरती हत्याचा आरोप करणारा आणि निलेश राणेने केला होता बाळासाहेब गंभीर आरोप केला आणि त्यांच्याच प्रचारात आता राज ठाकरे सोडून द्या कोणाची नावं घेताय तुम्ही सुपारी बाज सुपारी बाजांच्या संदर्भात मला फार चर्चा करायची नाही पीएम मोदीने कहा की शहाजादी का कम उमरे सीट्स आयंगे राहुल गांधी टिप्पणी की ती पीएम मोदी पीएम मोदी के टिप्पणी इतकी गांभीर्यास जरूरत नाही आहे नरेंद्र मोदी अगर दीडशो पार भी करते है ना तर बड़ी बात आहे थँक्यू मी सांगितलं ना तुम्हाला छत्रपती शाहू महाराज यांचा पराभव करण्यासाठी एकनाथ शिंदे हे एक किमान पंधरा ते वीस सुटकेस घेऊन हॉटेल शालीमारला थांबले होते कोणाचा पराभव करण्यासाठी छत्रपती शाहू महाराज शाहू महाराज छत्रपतींचा या शाहू महाराजांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला बरं का जे महाराष्ट्राचं भूषण आहे छत्रपतींचे वंश शिवाजी महाराजांचे त्यांचा पराभव करण्यासाठी पंधरा ते वीस लुटकेस घेऊन हे महाशय हॉटेल शालीमारला उतरले होते त्यांनी पैशाचं वाटप केलं पण तरी शाहू महाराज विजयी होत आहेत थँक्यू